धारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर 10व्या अध्यायापर्यंत आपण वाचन पूर्ण केलं होतं. आज सुरुवात करूया 11व्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय 11वा, वत्सासूर आणि बकासूर संहार. यमलार्जुन वृक्ष व्रजासारखा कडकडाट करीत भूमीवर उन्मळून पडले तेव्हा नंद महाराजांसहित सगळेच गोकुळवासी तात्काळ त्या ठिकाणी गोळा झाले. ते अर्जुन वृक्ष असे अचानक कोसळून पडल्याचे पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटू लागले. वृक्ष पडण्याचे त्यांना कोणतेच कारण सापडत नव्हते आणि त्यामुळे ते अतिशय गोंधळून गेले. जेव्हा त्यांनी श्रीकृष्णांना ओखळाला बांधलेल्या अवस्थेत पाहिलं तेव्हा हे कार्य निश्चितच कोणा असुराचेच असायला पाहिजे असा त्यांनी विचार केला. अन्यथा असे कसे घडेल? आणि त्याच वेळी ते या घटनेने अतिशय व्यथित झाले, कारण श्रीकृष्णांबाबत अशा विलक्षण घटना सतत होऊ लागल्या होत्या. गोकुळवासी जनांचा या घटनेबाबत तर्क वितर्क चालू असताना तेथे खेळत असणाऱ्या मुलांनी त्यांना सांगितले की बाळकृष्ण रांगत रांगत 2 वृक्षांमधून चालले असताना उखळ दोन्ही वृक्षांमागे अडकले, म्हणून त्यांनी दोर ओढला आणि त्यामुळे वृक्ष खाली पडले. आणि जेव्हा वृक्ष खाली पडले तेव्हा त्यांच्यातून 2 प्रकाशमान पुरुष बाहेर आले आणि त्यांनी बाळकृष्णांना काहीतरी सांगितले. अनेक गोपजनांनी बालकांच्या हरे कृष्ण कानावर माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. एवढ्या पुढे गेलोय आपण, काय मला आठवण. हो प्रभूजी, झालाय ना 9वा आणि 10वा चॅप्टर. हे काय आपण हे पहा, उखळ यमलार्जुन उद्धार पण वाचलाय. वाचलंय का? हो. आणि हे ओके ओके. मग माझ्या काहीतरी गडबड झाली, माझ्या लक्षात नाही. नाही चालेल नाही, चालेल. एक मिनिट मला बघू द्या. हा नाही सॉरी, आपण इथपर्यंत उखळ बंधन पर्यंत झालंय आणि यमलार्जुन उद्धार वाचायचे 10वा. सॉरी, 86 पर्यंत वाचलं होतं, इथून वाचायचं होतं 10व्या यमलार्जुन उद्धार पासून वाचायचं होतं काय? हा बरोबर आहे. सॉरी, आठवण करून दिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या तर ह्याच्या अगोदर पासूनच आहे, 8 पूर्ण केलंय असं नाही, 20 8वा नाही चालू मी करायचं असं वाटत होतं. मी चेक केला होता व्हिडिओ पण आधीचा. आपण 86 पेज नंबर पर्यंत वाचलं होतं. बर ओके. 10वा आता वाचायचंय. अच्छा चालेल, सॉरी. आपण सुरुवात करूया 10व्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय 10वा, यमलार्जुन उद्धार. नलकुवर आणि मणिग्रीव या 2 कुबेर पुत्रांना मिळालेला शाप आणि महर्षी नारदांच्या संकल मंगल इच्छेतून झालेला त्यांचा उद्धार याबाबतचे कथन येथे प्रस्तुत करण्यात येत आहे. नलकुवर आणि मणिग्रीव हे देवांचे कोषाध्यक्ष कुबेर यांचे पुत्र आहेत. कुबेर हा भगवान शिवांचा मोठा भक्त होता आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाने त्याच्या भौतिक ऐश्वर्याला सीमाच नव्हती. सामान्यतः श्रीमंत मनुष्यांची मुले सुरा आणि स्त्रीमध्ये आसक्त होत असतात. त्याप्रमाणे नलकुवर आणि मणिग्रीव हे कुबेरपुत्र मध्य मैथुनाच्या आहेरी गेले होते. एकदा हे देवता आनंद विलास करण्याच्या इच्छेने कैलासातील मंदाकिनीच्या तीरावरील भगवान शिवांच्या उपवनात गेले.
ते वन अनेक प्रकारच्या सुगंधी फुलांनी भरलेले होते. तेथे गेल्यावर या कुबेर पुत्रांनी मनसोक्त मद्यपान केले. त्यांच्या सोबतच्या सौंदर्यवती स्त्रिया मधुर गायन करू लागल्या. अशा प्रकारे मत्तावस्थेत ते प्रफुल्लित कमळांनी भरलेल्या मंदाकिनीच्या जळात उतरले आणि ज्याप्रमाणे एक हत्ती जळामध्ये हत्तीणींसोबत विहार करतो त्याप्रमाणे ते तरुणींसोबत क्रीडा करू लागले. अशा रीतीने नलकुवर आणि मणिग्रीव तरुण स्त्रियांबरोबर मंदाकिनीच्या जळात क्रीडा करण्यात दंग झाले असताना त्या मार्गाने महर्षी नारदांचे आगमन झाले. ते कुबेरपुत्र नशेने अतिशय मत्त झाले होते आणि नारद मुनी तेथून गमन करीत असल्याचेही त्यांच्या लक्षात आले नाही. ते अतिशय मत्त झालेले असल्याचे नारदांनी ओळखले. त्यांनी कुबेरपुत्राच्या सोबत असलेल्या तरुणी मात्र झिंगलेल्या अवस्थेत नव्हत्या आणि आपण महर्षी नारदांसमोर विवस्त्रावस्थेत आहोत याची त्यांना लाज वाटली. त्या घाईघाईने आपली शरीरे झाकून घेऊ लागल्या. परंतु कुबेरपुत्र मात्र इतके मत्त झाले होते की महर्षी नारद तेथे आलेले त्यांना समजलेच नाही आणि त्यांनी आपली शरीरेही झाकली नाहीत. अशा कुबेराच्या पुत्रांचे असे पतन झाल्याचे पाहून त्यांचे कल्याण करण्याच्या हेतूने नारदांनी त्यांना शाप देऊन त्यांच्यावर आपली अहेतुकी कृपा दर्शवली. महर्षी नारदांना त्या 2 कुबेर पुत्रांची दया आली होती आणि म्हणून त्यांना त्या दोघांच्या मद्यपानातील तसेच स्त्री संगातील मिथ्या सुखोपभोगांचा अंत करावयाचा होता व त्यांना भगवान श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष दर्शन करावयाचे होते. त्यांनी त्या कुबेर पुत्रांना शाप द्यायचा विचार केला. ते म्हणाले की रजोगुणाच्या वृद्धीमुळे भौतिक सुखोपभोगातील आसक्ती निर्माण होते. भौतिक जगात धनसंपत्ती रूप ऐश्वर्य प्राप्त झालेला मनुष्य सामान्यपणे 3 गोष्टींना बळी पडतो: नशा, मैथून आणि जुगार. भौतिक ऐश्वर्याने समृद्ध मनुष्य जवळच्या धनसंपत्तीचा मद चढून इतका निर्दयी बनतो की तो कत्तलखाने काढून प्राण्यांची कत्तल करतो. अशा मनुष्यांना वाटत असते की आपल्याला कधी मृत्यू येणारच नाही, की असे मूर्ख लोक प्रकृतीच्या नियमांना विसरून देहभावनेने उन्मत्त होतात. ते हे विसरतात की कितीही भौतिक सुधारणा झाली, अगदी देवी देवतांच्या स्तरापर्यंत देखील, तरी भौतिक देहाची अखेर राख किंवा विष्ठाच होत असते आणि जिवंतपणी देखील मनुष्याच्या शरीराची बाह्यस्थिती काहीही असो, त्याचे शरीर केवळ मल, मूत्र, मांसादीने तसेच अनेक प्रकारच्या किड्यांनी भरलेले असते. अशा तऱ्हेने दुसऱ्यांच्या शरीराबाबत द्वेष आणि हिंसा करण्यात गुंतलेले भौतिकवादी लोक जीवनाचे अंतिम लक्ष्य जाणू शकत नाहीत आणि जीवनाच्या ध्येयाबाबत अज्ञानी राहूनच ते दुसऱ्या जन्मातील नारकीय स्थितीत अवनत होतात. असे मूढ लोक या मर्त्य देहाकरिताच सर्व प्रकारची पापकर्मे करतात. हा देह वस्तुतः आपला आहे काय याचा विचार करण्यातही ते असमर्थ असतात. सामान्यतः शरीराचे पोषण करणाऱ्या व्यक्तीचे ते विशिष्ट शरीर समजण्यात येते. मात्र मनुष्याने विचार करावा की शरीर त्याचे स्वतःचे आहे की आपण ज्याची चाकरी करतोय त्या धन्याचे आहे. गुलामांचा मालक गुलामांच्या शरीरांवर आपला पूर्ण हक्क सांगतो, कारण तो त्या गुलामांचे पोषण करतो. त्याचप्रमाणे हे शरीर पित्याच्या मालकीचे आहे की मातेच्या मालकीचे आहे असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो, कारण पिता बीज प्रदान करणारा मालक आहे तर मातेने गर्भात शरीराचे पोषण केले आहे. पंचभौतिक शरीरालाच आत्मा समजण्याच्या अशा देहात्म धारणेमुळे मूढ लोक सर्व प्रकारची पापे करण्यात व्यस्त असतात. परंतु हे शरीर आहे कोणाचे हे समजण्याकरता मनुष्याने पुरेसे बुद्धिमान असायला हवे. एक मूर्ख स्वतःच्या उदर भरण्यासाठी प्राण्यांची हिंसा करू शकतो, परंतु हे शरीर त्याचे स्वतःचे आहे की पित्याच्या मालकीचे आहे की मातेचे आहे अथवा आजोबांचे आहे याचा तो विचार करत नाही. कधी कधी एखादा मनुष्य आपल्या मुलीचा पुत्र आपल्याला वारसदार पाहिजे या अटीवर तिचे लग्न एखाद्या पुरुषाशी लावून देतो. हे शरीर एखाद्या सामर्थ्यवान मनुष्याचे देखील असू शकते, कारण तो त्या शरीराचा वापर स्वतःसाठी करीत असतो. कधी कधी गुलामाचे शरीर दुसऱ्या धन्याला विकले जाते आणि त्या दिवसापासून ते त्याच्याच मालकीचे होते. जीवनाच्या शेवटी शरीर अग्नीचे असते, कारण ते त्यात जळले जाते
व त्याची राख बनते किंवा ते पशु पक्ष्यांना खाण्यासाठी रस्त्यावर फेकले जाते. शरीर शोषणाकरिता अशी सर्व पापकृत्ये करण्यापूर्वी मनुष्याने हे शरीर कोणाच्या मालकीचे आहे हे निश्चितपणे जाणून घ्यावे. हे शरीर भौतिक प्रकृतीचे उत्पादन आहे आणि अखेर ते भौतिक प्रकृतीतच विलीन होते. म्हणून असा निर्णय असा की शरीर भौतिक प्रकृतीचेच आहे, कोणीही या शरीराला चुकीने स्वतःच्या मालकीचे समजू नये. असे जर आहे तर अशा खोट्या मालकीकरिता मनुष्याने काय म्हणून हत्या करावी? शरीर शोषणासाठी निरपराध प्राण्यांना का मारावे? भौतिक ऐश्वर्याच्या खोट्या सन्मानाने उन्मत्त झालेल्या मनुष्य कोणत्याही सदाचाराची पर्वा न करता मांस मदिरा मैथुनात रत होतो. अशा परिस्थितीत अशा मनुष्यापेक्षा कधी कधी गरिबाने गांजलेल्या मनुष्याची अवस्था चांगली असते. तो इतरांच्या शरीराला पीडा देण्याची इच्छा करीत नाही, कारण त्यांनी स्वतः वेदनांचा अनुभव केलेला असतो. याकरिता महर्षी नारदांनी विचार केला की नलकुवर आणि मणिग्रीव हे देव खोट्या प्रतिष्ठेने फारच मत्त झालेले आहेत आणि म्हणून त्यांना ऐश्वर्यरहित अशा जीवनस्थितीत टाकायला हवे. ज्याला टाचणी टोचल्यावर होणाऱ्या वेदनांचा अनुभव आहे, तो इतरांना टाचणी टोचावी अशी इच्छा करत नाही. गरिबी अनुभवलेला विचारी मनुष्य इतरांना देखील तशा स्थितीत टाकले जावे अशी इच्छा धरीत नाही. सामान्यपणे असे पाहावयास मिळते की गरिबीतून श्रीमंत झालेली माणसे गरीब लोकांच्या कल्याणार्थ धर्मादायक संस्था काढतात. थोडक्यात दयाळू अकिंचन मनुष्याला दुसऱ्यांच्या सुखदुःखाबद्दल सहानुभूती असते. असे निर्धन मनुष्य गर्विष्ठ असल्याचे क्वचितच आढळून येते. तसेच त्याला कोणताही ऐश्वर्यामद असत नाही. भगवत इच्छेने निर्वाहापुरते जे काही मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. गरीब स्थितीत राहणे ही एक तपस्या असल्यामुळेच वैदिक संस्कृतीत ब्राह्मण स्वतःला भौतिक ऐश्वर्याच्या मदापासून वाचविण्याकरिता परिपाठ म्हणून निर्धन स्थितीतच राहतात. भौतिक ऐश्वर्यातील उन्नतीमुळे होणारा वृथा अभिमान पारमार्थिक उन्नतीच्या पथावरील फार मोठा कंटक आहे. अकिंचन मनुष्य वाजवीपेक्षा अधिक खाऊन कृत्रिमरित्या स्थूल होत नाही. आवश्यकपेक्षा अधिक खाण्याची सवय नसल्यामुळे त्याची इंद्रिये सहसा प्रक्षुब्ध होत नाहीत आणि ज्याची इंद्रिये प्रक्षुब्ध नसतात ती हिंसेला प्रवृत्त होत नाहीत. अकिंचनावस्थेचा दुसरा गुण असा की अशा अकिंचन मनुष्याच्या घरी साधू संत सहजपणे येऊ शकतात आणि अशा रीतीने तो त्यांच्या संगतीचा लाभ उठवितो. धनवान मनुष्य कोणालाही आपल्या घरात प्रवेश करू देत नाही, त्यामुळे साधू संत तेथे प्रवेश करीत नाहीत. वैदिक पद्धतीत साधू संत भिक्षेच्या योगाने गृहस्थ माणसांच्या घरी जात असतात. कौटुंबिक व्यवसायात व्यस्त असल्याने जे गृहस्थ सामान्यपणे आध्यात्मिक जीवनापासून दूर गेलेले असतात ते अशा साधू संतांच्या संगतीने लाभान्वित होत असतात. अकिंचन मनुष्याला साधूंच्या संगतीने मुक्त होण्याची मोठी संधी प्राप्त होत असते. भौतिक धनसंपत्ती आणि प्रतिष्ठा यामुळे गर्विष्ठ बनलेले लोक जर त्यामुळे साधू संत किंवा भगवत भक्त यांच्या संगतीपासून वंचित राहत असतील तर त्यांच्या जीवनाचा काय उपयोग? महर्षी नारद नलकुवर आणि मणिग्रीव यांच्याबाबत विचार करू लागले. यांना आता भौतिक ऐश्वर्याचा आणि प्रतिष्ठेचा मिथ्या गर्व होणार नाही अशा स्थितीत घालणे माझे कर्तव्यच आहे. नारदांना त्यांची करुणा आली होती आणि ते त्यांना त्यांच्या पतित जीवनापासून वाचवू इच्छित होते. ते कुबेरपुत्र तमोगुणाने प्रभावित झाले होते आणि त्या कारणे इंद्रिय संयम करण्यास असमर्थ होऊन विषयभोगात अत्यासक्त झाले होते. त्यांना अशा गृहीत अवस्थेतून वाचवणे नारदांसारख्या संतांचे कर्तव्यच होते. शिशु जीवनातील आपण नग्न आहोत हे समजण्याची बुद्धी असत नाही. तथापि कुबेर देवतांचा खजिनदार होता, एक जबाबदार स्वर्गीय देव होता आणि नलकुवर व मणिग्रीव हे त्याचे पुत्र होते. असे असूनही ते
मद्यपानामुळे अतिशय बेजबाबदार आणि अगदी पशूंप्रमाणे बनले होते. आपण नग्नावस्थेत असल्याचेही त्यांना भान नव्हते. शरीराचा अधोभाग झाकणे हे मानवी संस्कृतीचे तत्व आहे आणि जेव्हा स्त्री पुरुष हे तत्व विसरून जातात तेव्हा ते पशूंपेक्षाही अधम होतात. आणि म्हणून नारदांनी विचार केला की त्यांना स्थावर योनीत जन्म मिळाला पाहिजे आणि त्यांच्या दृष्टीने हीच शिक्षा त्यांना योग्य होती. वृक्ष, वनस्पती या निसर्गाच्या नियमानुसार अचल आहेत. त्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. वृक्ष, वनस्पती या तमोगुणाने आवृत्त असल्या तरी त्या दुसऱ्यांना इजा पोहोचवित नाहीत. महर्षी नारदांनी कुबेरपुत्रांना वृक्ष होण्याची शिक्षा केली होती. तरी त्याचबरोबर वृक्षाच्या योनीत देखील त्यांची स्मरणशक्ती नष्ट होणार नाही आणि आपल्याला का शिक्षा करण्यात आली आहे याचे त्यांना सदैव स्मरण राहील असा कृपाशीर्वादही दिला. सामान्यतः जीवाने शरीर बदलल्याबरोबर त्याचे गतजन्माचे स्मरण नष्ट होते. परंतु भगवत कृपेने नलकुवर आणि मणिग्रीवांसारख्या काही विशिष्ट जीवांच्या बाबतीत देह बदलला तरी स्मृती नष्ट होत नाही. तदोपरांत महर्षी नारदांनी नंतर असा विचार केला की हे कुबेराचे पुत्र, देवांच्या 100 वर्षांपर्यंत वृक्षयोनीत पडून राहतील आणि नंतर पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या कृपेने त्यांना भगवान श्रीकृष्णांचे साक्षात दर्शन करण्याचे सौभाग्य लाभेल. ते पुन्हा देवत्वाला प्राप्त होतील आणि भगवत भक्तीचा लाभ होऊन ते भगवंतांचे थोर भक्त होतील. इतके झाल्यावर महर्षी नारदांनी तेथून नारायण आश्रमाला मग गमन केले. इकडे कुबेर पुत्र नंद महाराजांच्या अंगणात 2 जुळे अर्जुन वृक्ष होऊन पडले. त्यांना नारदांच्या कृपेने श्रीकृष्णांचे समोरासमोर दर्शन करण्याकरिता नंदांच्या अंगणात उगवण्याची संधी देण्यात आली. जरी यशोदा मातेने श्रीकृष्णांना लाकडी उखळाला बांधून टाकले होते तरी देखील भक्तश्रेष्ठ नारदांची वाणी सत्य करण्याकरिता ते अंगातील अर्जुन वृक्षांकडे रांगत रांगत चालले. समोरील 2ही जुळे अर्जुन वृक्ष वस्तुतः कुबेराचे पुत्र असल्याचे श्रीकृष्णांना माहीत होते. त्यांनी मनात विचार केला की माझ्या भक्ताची नारदांची वाणी मला आता सत्य ठरवलीच पाहिजे. असा विचार करून त्यांनी 2 वृक्षांच्या मधून मार्ग काढला. बाळकृष्ण त्या 2 वृक्षांमधील लहानशा जागेतून पलीकडे निघाले, परंतु त्या उखाळ्याच्या दोन्ही बाजू मात्र त्या वृक्षांच्या खोडात अडकल्या. ते पाहून बाळकृष्णांनी संधी घेतली आणि जोर लावून दोर काढायला सुरुवात केली. त्यावेळी एकदम मोठा आवाज होऊन ते दोन वृक्ष उन्मळून खाली पडले. त्यांच्या शाखा सर्वत्र पसरल्या. त्या मोडून पडलेल्या वृक्षांमधून 2 महान पुरुष बाहेर आले. त्यांचे तेज प्रदीप्त अग्नीसारखे होते. त्यांच्या उपस्थितीने सर्व बाजू प्रकाशित झाल्या. ते नयनरम्य दृश्य होते. ते निर्दोष पुरुष तात्काळ बाळकृष्णांसमोर आले. त्यांना नम्र प्रणाम केला आणि त्यांची प्रार्थना करू लागले. हे कृष्ण, आपण आदि पुरुषोत्तम आहात. अखिल योगसिद्धीचे स्वामी आहात. हे अखिल सृजन आपल्या शक्तींचा विस्तार आहे. हे विद्वान ब्राह्मणांना उत्तम प्रकारे माहीत आहे. या शक्ती कधी व्यक्त असतात तर कधी अव्यक्त असतात. आपणच प्राणी मात्रांच्या जीवनाचे, शरीराचे आणि इंद्रियांचे मूळ प्रदाते आहात. आपण सर्व व्यापक, सगळ्यांचे अविनाशी, नियंत्रक आणि शाश्वत काळ असणारे मूळ परमेश्वर भगवान विष्णू आहात. आपण विश्वसृजनाचे स्रोत आहात. ही अखिल भौतिक प्रकृतीच्या सत्व, रज आणि तम अशा त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहे. आपण प्रत्येक योनीतील सर्वच जीवमात्रांच्या हृदयांतरी परमात्मा म्हणून वास करता. तसेच त्यांच्या देहात आणि अंतःकरणात काय चालले आहे हे आपण उत्तम रीतीने जाणता. आपण सर्व प्राणीमात्रांच्या सर्व प्रकारच्या कर्मांचे परमनिर्देशक आहात. भौतिक जगतातील सर्वच गोष्टी त्रिगुणांनी प्रभावित आहेत आणि त्यांच्यामध्ये अव्यवस्थित राहूनही आपण अशा दूषित गुणांनी प्रभावित होत नसता.
त्रिगुणांच्या कक्षेत असणारा कोणीही आपले दिव्य गुण जाणू शकत नाही. आपले दिव्य गुण तर सृजनापूर्वी आणि त्यानंतर देखील सदैव अस्तित्वात असतात. यामुळे आपणाला परम दिव्यत्व समजले जाते. आपल्या अंतरंगा शक्ती सदैव आपले यशगान करीत असतात. आपण परमब्रह्म वासुदेव आहात. आपल्या चरणकमळांची आम्ही सादर प्रणाम करतो. या भौतिक जगात आपण केवळ आपल्या अवतारांद्वारे स्वतःची जाणीव करून देता. आपण जरी अनेक शरीरे धारण करीत असता तरी अशी शरीरे प्राकृतिक सृजनाचा भाग नव्हेत. अशी रूपे अनंत ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य, यश, श्री, सौंदर्य अशा दिव्य ऐश्वर्य शक्तींनी पूर्ण असतात. भौतिक अस्तित्वात शरीर आणि शरीराचा स्वामी यांच्यात भेद असतो, परंतु आपण आपल्या मूळ दिव्य शरीराने अवतरित होता, म्हणून आपल्याबाबत असा भेद असत नाही. आपण अवतरित होता तेव्हा आपल्या अद्भुत चरित्रावरून आपण भगवंत असल्याचे कळून येते. या भौतिक अस्तित्वात अशी अद्भुत कृत्ये संपन्न करण्यास कोणीही समर्थ नाही. आपण पुरुषोत्तमच प्राणी मात्रांच्या जन्म मृत्यूला, त्याचप्रमाणे त्यांच्या मुक्तीला कारण आहात. आपण आपल्या स्वांश रूपांनी परिपूर्ण आहात. जगाचे कल्याण सर्व व्यापक भगवान वासुदेव आहात. शांततेचे स्त्रोत आहात आणि यदुवंशात अवतीर्ण स्वयं भगवंत आहात. प्रभो, आमचे पिता कुबेर आपलेच सेवक आहेत. त्याचप्रमाणे ऋषी श्रेष्ठ नारद देखील आपलेच सेवक आहेत आणि केवळ त्यांच्या आशीर्वादाने आम्ही आपले दर्शन करू शकलो. आम्ही सदैव आपल्या दिव्य कीर्तीचे गान करण्यात आणि दिव्य चरित्राचे श्रवण करण्यात मग्न राहावे, हीच आमची प्रार्थना आहे. आमचे हस्तपादादी अवयव आणि इंद्रिये सदैव आपल्या सेवेत संलग्न राहावीत. तसेच मन आपल्या चरणकमळांच्या चिंतनात लागलेले असावे. आमचे मस्तक सदैव आपल्या सर्वव्यापी विश्वरूपापळे वंचित असावे. स्वर्गीय देव नलकुवर आणि मणिग्रीव यांनी अशा प्रकारे प्रार्थना केल्यावर यशोदा मातेने दोराने उखळाला बांधलेले गोकुळेश्वर भगवान बाळकृष्ण स्मितहास्य करू लागले. ते कुबेर पुत्रांना म्हणाले, मला हे अगोदरच ज्ञात आहे की माझ्या थोर भक्त नारदांनी देवकुळात अमाप संपत्ती आणि अनुपम सौंदर्य प्राप्त असलेल्या मदांग झालेल्या तुम्हाला वाचवून आपली अहेतुकी कृपा दर्शविली आहे. त्यांनी घोर नारकीय स्थितीत पतन होण्यापासून तुम्हाला वाचवले आहे. या सर्व वस्तुस्थितीची मला जाणीव आहे. तुम्ही फारच भाग्यवान आहात, कारण त्यांनी तुम्हाला शापच दिला असे नाही, तर त्यांच्या दर्शनाची मोठी संधी तुम्हाला लाभली. जेव्हा कोणाला योगायोगाने नारदांसारख्या शांत आणि दयाळू साधू संतांची भेट होत असते, तेव्हा तो बद्ध जीव तात्काळ मुक्ती मिळवतो. कारण स्वच्छ सूर्यप्रकाशात दृष्टीला कोणत्याही अडथळा येत नाही. म्हणून नलकुवर मणिग्रीव, तुम्ही माझ्याबद्दलचे प्रेम विकसित केले असल्याने तुमच्या जन्माचे सार्थक झाले आहे. हा भौतिक जगातील तुमचा शेवटचा जन्म समजा. आता तुम्ही स्वर्गात आपल्या पित्याच्या निवासस्थानी जा आणि तेथे भक्तिभावाने राहा, म्हणजे तुम्ही या जन्मात मुक्त व्हाल. तदोपरांत त्या देवतांनी भगवंतांना अनेक प्रदक्षिणा करून आणि वारंवार दंडवत प्रणाम करून स्वर्गाकडे प्रस्थान केले. बाळकृष्ण तेथेच उखळाला दोराने बांधलेल्या अवस्थेत बसून राहिले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील यमला अर्जुन उद्धार नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपल्या 10व्या अध्यायाचं वाचन संपवलेलं आहे. उद्या आपण आपल्या 11व्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो
वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण माता